नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण पनीर बुर्जी बनवणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। पनीर बुर्जी बनवण्यासाठी आपण हे फाटलेलं दूध घेतलं आहे। आपण पाहू शकतो दुधाचे असे गट्टे झाले आहेत। हे दूध आपण चाळण आणि पातळ कपड्याने गाळून घेणार आहोत। पिळून व्यवस्थित यातलं पाणी काढून टाकू। पनीरमधून निघालेलं पाणी काढून टाकण्याऐवजी चपातीच्या पिठात घातल्यास चपाती नरम होते। चला तर मग पनीर बुर्जी बनवण्यासाठी लागणारे इतर साहित्य पाहून घेऊ। पनीर बुर्जी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी पनीर, 2 बारीक चिरलेले कांदे, 1 बारीक चिरलेला टोमॅटो, 4 ते 5 बारीक चिरलेल्या लसूण पाकळ्या, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 लहान चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला, 1 लहान चमचा जिरे, 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, तेल आणि कढीपत्ता। आता आपण पॅनमध्ये तेल गरम करून घेऊ। यामध्ये जिरे आणि बारीक चिरलेल्या लसूण पाकळ्या घालून थोडं परतून घेऊ। बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेला टोमॅटो, कढीपत्त्याची पानं, मालवणी मसाला, हळद, मीठ, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित परतून घेऊ। आता आपण यामध्ये पनीर घालणार आहोत। व्यवस्थित परतून घेऊ। वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपली पनीर बुर्जी रेडी आहे। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।